फाटी रे चार गाड्या आणि कोण
रेडी दो पुढे का मुन्ना मुन्ना चल ठीक है स्ट्रेट कर माझी स्ट्रेट कर पूरा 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 है ना क्रॉस काढलं जमीन काढलं वाटसोडा अच्छा वर पाया अमीर
Guard! Saudhan! Guard! Bagal! Shut! Guard! Salame! Shut! Guard! Shok! Shut! Guard! Salame! Shut!
गार्ड बाजू शस्त्र मासे जो साइड का खाऊ किती नाही रोहित फाटी है Focus, go down.
सही असं होईल त्याला तो कसा पुढे बाबा मागच्या बाजार मासा एक साइड
उद्या बघ मासे साईड घे ना मासे साईड घे फोटो देऊन जाय तुला काय करतात एक शाप पूरा मंडार दे उदय मास प्लीज उदय थोड़ी भाई तुम मौसम पे अरे पूरा पूरा उठले उठले एकच फोटो सुदेश वाईट काढला पण आम्ही उत्तम एक अभिनंदन माहिती उत्तम आम्ही केलं
सगळे आपोआप खाते येतील कोण राहतो कोण राहतो आम्ही सांगले बरं लावणी चल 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 उदय कसं खायचं ना उदय साईड उदय उदय मास्क साइडिक राव रे उदय उदय ओ उदय मास्क साइडिक राव रे लावतो रे शी उदय हो रे तो नाचत असं
स्लो ಮಾಡ್ತಾರೆ ಹುಡುಗಾರೆ ಇದು ಬಂದಾಗಿರಾ
ముందు మాట్లాడే ఐటీ పెడతారు अरे बाबा दुखली नका रे ढुकल रे बाबा राव रे बाई आमची अरे रे मच्छी दुबई गली बाबा